अमरावतीमध्ये रवी राणा आणि खोडकेंमध्ये झुंपली आहे. संजय खोडकेंचं मानसिक संतुलन बिघडलंय. रवी राणा भाजपला खड्ड्यात टाकतायत. संजय खोडकेंनी रवी राणांना उत्तर दिलं. महापालिका निवडणुकीत आता पुन्हा एकदा राणा विरुद्ध खोडके हा वाद उफाळून आलेला आहे. विकास झाला नाही आणि तो पैसा कुठे गेला हा माझा मूळ मुद्दा होता. त्याला बगल दिली त्यांनी. त्याच्यावर त्यांनी म्हटलं नाही की तुम्ही इन्क्वायरी करा किंवा ऑडिट करा. रवी राणा आणि संजय खोडकेंमध्ये झुंपलेली आहे. अमरावतीमध्ये रवी राणा भाजपला खड्ड्यात टाकतायत असा आरोप त्यांनी केला आहे.